ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। निकला भाव से टक्कर लेने। भाव मामूली आदमी नहीं। जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे टेक एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, खूप दिवस झाले आपण आपल्या चॅनलवरती जे बर्थडे व्हिडिओ एडिटिंग केलं नव्हतं। तर मित्रांनो, खास तुमच्यासाठी तुमचा भाऊ जो आहे तो 3D बर्थडे व्हिडिओ एडिटिंग तुम्ही कशा प्रकारे करू शकता ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे। तर तुम्हाला आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो खूप ट्रेंडला चालू आहे। हा जो 3D इफेक्ट असेल, जसं की तुम्ही डेमोमध्ये बघितला असेल, एकदम खतरनाक पद्धतीचा असणार आहे। त्यासाठी व्हिडिओला आपल्या शेवटपर्यंत बघा। आणि मित्रांनो, एकदम खूप मेहनत लागली आहे व्हिडिओसाठी। तर ती मेहनत भरून काढण्यासाठी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर करून घ्या आणि याने बेल आयकॉनवर टॅप करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजेच अशा प्रकारचे जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे। आणि मित्रांनो, एडिटिंग जे आहे ते आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जसे की तुम्हाला माहिती असेल, न्यू अपडेटमध्ये खूप काही आलेलं आहे अलाइट मोशनच्या, तर त्याचा जरा वापर करून आपण एक 3D व्हिडिओ बनवायचा तो पूर्ण प्रयत्न केलेला आहे। जर मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे जे ते लँडस्केप मोडमध्ये पार्ट 2 हवा असेल तर मला कमेंट करून सांगा, त्यावरची सुद्धा आपण एक व्हिडिओ आणूया। नेक्स्ट व्हिडिओ त्यावरच असणार आहे। जर तुम्ही म्हणला पार्ट 1 तर आपण त्यावरती नक्की आणू। ओके, तर मित्रांनो, तुम्ही अजूनही माझा टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा, कारण मित्रांनो टेलिग्राममध्ये जे मी अलाइट मोशनचा जो लेटेस्ट व्हर्जन आहे तो अपलोड केलेला आहे। तसंच मित्रांनो, तुम्हाला अजूनही तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, कारण मित्रांनो इंस्टाग्रामवरती मी आपले जे व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते मी इंस्टामध्ये सांगत राहतो। नेक्स्ट व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आणि कशावर असणार आहे हे मी इंस्टामध्ये सांगत राहतो। तर तुम्ही अजूनही मला इंस्टामध्ये फॉलो केलं नसेल तर फॉलो करा। आणि मित्रांनो, आपले जे व्हिडिओची जे मेन आहे म्हणजे सर्व जे मटेरियल प्लस प्रीसेट असणार आहे हे तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.techpyt.in ह्यावरती भेटणार आहे। जर मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या वेबसाईटला भेट दिली नसेल तर द्या, कारण वेबसाईटवरती तुम्हाला जे ते मी सर्व व्हिडिओची जे मटेरियल असणार आहे ते प्रोव्हाइड करत राहतो। प्लस मित्रांनो, तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती अलाइट मोशनचा जो व्हर्जन आहे तो सुद्धा भेटून जाईल। प्लस आत्तापर्यंत आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील त्याची जे मटेरियल असेल ते तुम्हाला सर्व काय एकदम प्रीसेट, ते सर्व काय एकदम तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे। ओके, तर चला मित्रांनो, जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरू करूया। ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारे व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे तर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती येत आहे आणि तुम्हाला म्हणजे 2 ॲपची गरज लागणार आहे। एक म्हणजे हा पहिला आपला अलाइट मोशन आणि हा दुसरा म्हणजे तर आपला जो आहे तो मेन APK म्हणजे पिक्सल लॅब। पिक्सल लॅबमध्ये आपण टेक्स्ट एडिट करणार आहे, त्यासाठी आपल्या पिक्सल लॅब ॲप्लिकेशनची जी आहे ती गरज लागणार आहे। आणि अलाइट मोशनमधून आपण आपला व्हिडिओ एडिट करणार आहे। तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ ह्याची जी आहे ती डाउनलोड लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। पिक्सल लॅब हा तुम्हाला प्ले स्टोरवरती ऑलरेडी प्रोव्हाइड करून देईल, त्यावरती तुम्हाला वॉटरमार्क सुद्धा बघायला भेटणार आहे। फक्त जो अलाइट मोशनचा जो व्हर्जन आहे हा तुम्हाला मी टेलिग्रामवरती प्रोव्हाइड केलेला आहे। जर तुम्ही प्ले स्टोरवरून डाउनलोड केलं तर त्यावरती जो वॉटरमार्क येणार, तर फुली अनलॉकेड हा जो आहे तो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे। त्यासाठी अजून तुम्ही आपलं टेलिग्राम ग्रुप जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि टेलिग्रामचं नाव टेकपीवायटी असं आहे। तर तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे तर व्हिडिओचे जे टेक्स्ट असतील ते एडिट करून घ्यायचे आहे, तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे पिक्सल लॅब ॲप ओपन करून घ्यायचा आहे। तर ओके, तर मित्रांनो, आता इथे पिक्सल लॅब ॲप ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला आता इथे काय करायचं आहे, ते तुम्हाला वर 3 डॉट दिसत असतील तर सिम्पली ह्यावरती टॅप करा। त्यानंतर इथे तुम्हाला ओपन PLP फाईल ह्या नावाचा ऑप्शन दिसेल, तर इथे टॅप करून घ्या। त्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन पाहायला भेटेल, तर इथे जावा आणि सिम्पली तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये तुमचे जे मटेरियल असतील ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यामधनं जे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे। तर तुम्हाला आपल्या जो फोल्डरचा जे नेम आहे ते असणार 3D बर्थडे व्हिडिओ आणि तुम्हाला हे 2 अशा प्रकारे PLP ते बघायला भेटणार आहे। तर तुम्हाला सगळं तुमचा जो बर्थडे बॉयचा जो टेक्स्ट असेल तो एडिट करून घ्यायचा आहे। तर इथे टेक बर्थडे टेक्स्ट ह्यावरती ओपन आणि ॲड करून घ्या। ओके, तर मित्रांनो, आता इथे तुम्ही बघू शकता हे ॲड केल्यानंतर आता आपण लगेच जे आहे ते इथेच थांबून जे आहे ते पटापट इथे आपण काय करूया, तो दुसरा जो आपला डेट PNG असेल हा सुद्धा जो असेल तो ॲड करून घ्या। तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता, त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे डिफॉल्टवरती यायचं आणि तुम्हाला इथे माय प्रोजेक्ट म्हणून दिसेल, ते इथे टॅप करून इथे तुम्ही बघू शकता इथे तुमच्यासमोर 2 अशा प्रकारे 2 PLP येऊन द्याल। तर हा चुकून आले, हा मी डिलीट मारतो। तर तुम्हाला अशा प्रकारे 2 PLP बघायला भेटेल। तर सगळ्यात आधी आपण जो आपला बर्थडे बॉय असेल त्याची डेट एडिट करून घेऊया।
जे इथे तुम्हाला ह्या लास्टच्या ऑप्शन जाऊन इथे कलरवरती जाऊन इथून ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचं. ह्याने काय होईल, तुमची जी टेक्स्ट आहे म्हणजे तुम्हाला जे दिसणं आहे ते एकदम करेक्ट दिसून जाईल आणि तुम्हाला एडिट करायला पण सोपं पडेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे काय करायचं, 19 टॅप करून घ्यायचं आणि इथून जे ते तुम्ही 20 सुद्धा करू शकता अशा प्रकारे. आणि इथे जे तुम्हाला ह्याला अशा सेट करून इथे 20 डिसेंबरला हे तुम्ही हवं ते सुद्धा डबल टॅप करून ह्याला सुद्धा एडिट करू शकता. तर इथे तुम्ही सगळ्या इमेजला जे ते एडिट करू शकता. तर ओके, तर मित्रांनो इथे जे ते आता तुमची डेट PNG इथे रेडी झालेली आहे. तर परत एकदा इथे टॅप करून ह्याला जो PNG असेल तुमची ही ट्रान्सपरंट करून घ्या. आणि ह्याचा जर तुम्हाला फॉन्ट चेंज करायचं असेल तर त्या लेअरवरती टॅप करा. एचे ऑप्शन जाऊन इथे तुम्हाला जे ते AB नावाचं एक ऑप्शन दिसेल म्हणजेच फॉन्ट. तर इथे टॅप करून इथून जे तुम्ही तुमचे जे फॉन्ट असतील ते सिलेक्ट करू शकता. इथे मी ह्यामध्ये जो पॉपिन्स यूज केलेला हा पॉपिन्स तुम्हाला जो तो गुगलवरती सर्च मारल्यानंतर भेटून जाईल. हा एकदम कडक फॉन्ट आहे. त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, हा जो PNG असेल हा तुम्हाला सेव्ह करायचा आहे. तर सगळ्यात आधी ह्याला ट्रान्सपरंट करून घ्या. त्यानंतर ह्या ऑप्शन जाऊन शेअरच्या सेव्ह ॲज अ इमेज इथे टॅप करून ह्याची जी हाय क्वालिटी असेल ती हाय ठेवून घ्या. ओके, तर आता एवढं झालेलं आहे म्हणजे तुमचं तो डेट PNG असेल ती ओके आणि रेडी झालेली आहे. तर आता तुम्हाला करायचं आहे बर्थडे बॉयचा टेक्स्ट. तर अशा वेळेला ह्याला ॲड करून घ्या. आता इथे जे ते मी इथे नेम चेंज करून जे ते आदिल भाऊ करत आहे. ओके, तर इथे जे ते मी आता आदिल भाऊ करत आहे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता आता मी हा इथे सेट करून घेतलेला आहे. आणि इथून जे तुम्ही ह्याचा जो फॉन्ट असेल तो इथे सेम अशा प्रकारे AB वर जाऊन इथून चेंज करू शकता. प्लस विश यू मेनी मेनी हॅपी हे सुद्धा इथे फॉन्ट चेंज करू शकता. मग बेसिकली तुम्ही इथे सगळं काय करू शकता चेंज. फक्त इथे जे तुम्हाला फक्त हे जे नेम असेल ते इथे चेंज करून घ्यायचं आहे. समजा तुमच्या मित्राचं नाव जर निखिल असेल तर इथे तुम्ही जे ते निखिल हे टाकून याच्या पुढे जे ते भाऊ किंवा भाई अशा प्रकारे टाकू शकता. आणि तुमचा जो PNG असेल तो इथे रेडिओ बनवून होऊन जाईल. तर आता तुम्हाला सेम अशा प्रकारे इथे सेव्ह इमेज वगैरे टॅप करून इथे टॅप करून हायवरती सेट करून सेव्ह ॲवर इमेज तर इथे टॅप करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथे तुमचं जे आहे ते पिक्सेल लॅब ॲप्लिकेशनचं काम संपलेलं आहे. आता इथे तुम्हाला गरज लागणार आहे ती अलाइट मोशन ॲपची. तर सगळ्यात आधी अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्या. ओके, तर मित्रांनो इथे ओपन झाल्यानंतर तुम्हाला खूप सारे जे असतील ते प्रोजेक्ट बायो भेटेल. तर तुमचा जो भाऊ आहे ते तुम्ही बघू शकता तुमच्यासाठी पार्ट 2ची जे ते रेडी करत आहे इथे तुम्ही बघू शकता. तर येऊन जाईल आपलं नेक्स्ट पार्ट. त्यासाठी चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि तुम्हाला नेक्स्ट पार्ट जो व्हिडिओ आहे तो बघायला आवडेल की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर इथे तुम्हाला प्लसच्या ऐवजी टॅप करायचं आहे. आणि इथून जे तुम्हाला हा जो आपला फुल स्क्रीनचा जो रेशो असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीनचा जो रेशो आहे तो 1080 आणि 2340 हा जो आहे तो रेशो असणार आहे. तर ह्याचा जो बॅकग्राऊंड कलर असेल तो तुम्हाला त्या ब्लॅक कलर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि क्रिएट प्रोजेक्ट हे ऑप्शन इथे टॅप करून घ्यायचा आहे. ते इथे तुमचा जो प्रोजेक्ट असेल तो एडिट होऊन जाईल म्हणजे येऊन जाईल. आता इथे तुम्हाला काय करायचं, सगळ्यात आधी एक सॉन्ग ॲड करून घ्यायचं. तर प्लसवरती टॅप करा. ऑडिओवर जाऊन इथे व्ह्यूवाल इथे जावा आणि त्यानंतर ॲल्बममध्ये जाऊन इथून तुम्हाला जो येतो आता आपला जो बर्थडे व्हिडिओचा जो काय असेल तो सॉन्ग इथे ॲड करून घ्या. तर आपलं हे असणार आहे. तर इथे मी सॉन्ग ॲड करून घेतलं इथे तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्हाला परत स्टार्टिंग पोझिशनला यायचं. प्लसवरती टॅप करून इमेज व्हिडिओमध्ये यायचं. आणि इथून तुम्हाला तो फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे जो तुमचा जो होतो बर्थडे व्हिडिओसाठी असणार आहे. तर बेसिकली हा व्हिडिओ आपण एडिट करणार आहे त्यासाठी इथे मी सर्व जे प्रोजेक्ट असतील तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. एका फोल्डरमध्ये तुम्ही तुमच्या बर्थडे बॉयचे जे इमेजेस असतील हे सर्व काय ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात तुम्हाला जे ते अशा प्रकारे एक बॅकग्राऊंड इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला 3rd नंबरच्या ऑप्शन जाऊन अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या एंडला जाऊन त्या लेअरवरती टॅप करून ते टच करून ह्याला इथपर्यंत आणून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ एकदम सिम्पल आहे. फक्त तुम्हाला ह्यामध्ये थोडेफार जे इमेजेस असतील ते इकडं तिकडं करायचे आहे. तर आता इथे सगळ्यात आधी म्हणजे तर आपण हे जो आपला जो नेम प्लेट असणार आहे नेम प्लेट ह्याला इथे ॲड करून घेऊया. आणि ह्याला हे सुद्धा इथे करेक्टली सेट करून घ्या. ओके, त्यानंतर ह्यावर आता तुमचा जो बर्थडे बॉयचा जे नेम असणार आहे ते इथे ॲड करून घ्या. सेम अशा प्रकारे मी कशा वेळेला इथे बघू शकता. ओके, तर इथे आता तुमचा बर्थडे बॉयचा सुद्धा इथे नेम ॲड झालेला आहे. आता सिम्पली इथे तुम्हाला जो इथे तुमच्या बर्थडे बॉयचा जो इमेजेस असेल ते इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण हा बर्थडे बॉयचा जो इमेज असेल तो इथे ॲड करून घेतलेला आहे. सेम ह्याला अशा वेळेला इथे झूम करा आणि ह्याला इथे करेक्टली सेट करून घ्या. त्यानंतर मित्रांनो आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक तुम्हाला ब्लॅक शेडोची PNG असेल ती ॲड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता इथे तुम्ही काय म्हणाल की ऑलरेडी खाली ब्लॅक आहे ही आता कशाला. तर मित्रांनो तुमचे जे म्हणजे जो तुमचा बर्थडे बॉय ह्यावर थोडंसं एक वेगळं म्हणजे दिसायला पाहिजे त्यासाठी एक ब्लॅक शेडोची PNG ॲड करून घ्यायची आहे.
त्यानंतर आता बेसिकली इथे तुम्हाला डेट PNG ते ॲड करून घ्यायची आहे। आता मित्रांनो तुम्हाला आता ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी एक वेगळी झलक बघायला भेटणार आहे। त्यानंतर इथे आपला जो मेन डायलॉग असेल व्हिडिओचा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे। पॉवरफुल पीपल कम फ्रॉम पॉवरफुल प्लेसेस, तर हा जो डायलॉग असेल तुमच्या व्हिडिओचा इथे अशा प्रकारे ॲड करून घेता आणि दोघांची जी ओबेसिटी आहे ही अशा प्रकारे कमी करून घ्यायची। डेट PNG सुद्धाची जी ओबेसिटी आहे ती कमी करून घ्या। त्यानंतर आता तुम्हाला जो इथे एक ओव्हरले इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे अशा प्रकारे लायटिंगचा। तर थोडंसं अशा प्रकारे पुढे या आणि थोडीशी जी लायटिंग आहे ती बघायला दिसू द्या। त्यानंतर ह्याला अशा प्रकारे तुम्हाला वरच्या साईडला आणून घ्यायचं आहे। ओके, तर इथे आणल्यानंतर ह्याला अशा प्रकारे इथे झूम करा आणि थोडंसं अजून खाली आणून घ्या। त्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग ओबेसिटीवर जाऊन लायटिंग जाऊन स्क्रीन सिलेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता मित्रांनो तुमचे जे सर्व जे PNGs असतील ते इथे ॲड झालेले आहे। तर तुम्हाला व्हिडिओची एंडला यायचं आहे। तुम्हाला इथे एक ऑप्शन बघायला भेटेल, इथे टॅप करा, सिलेक्ट वरती जाऊन इथे टॅप करून ह्या सर्वांना इथपर्यंत आणून घ्या। ओके, तर आधी एवढं झाल्यानंतर आता जी मेन गोष्ट आहे ती व्हिडिओची ॲनिमेशन। तर ॲनिमेशन तुम्हाला कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे तर तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही जी प्रीसेट असेल ती इथे ॲड करून घ्यायची आहे। ओके, तर ही प्रीसेट ॲड केलं तर हे न्यू व्हर्जन आहे मित्रांनो अलाइट मोशनचं। जर तुम्ही अजून न्यू व्हर्जन इन्स्टॉल केलं नसेल जे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी प्रोव्हाइड केलेलं आहे त्यामध्ये जी ही प्रीसेट वर्क होणार आहे। ओके, तर मित्रांनो खूप मेहनत राहिली ह्याला बनवायला, तर अजून चॅनल यार तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा। ओके, तर आता इथे तुम्हाला काय करायचं इथे तुम्ही बघू शकता जेव्हा तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही प्रीसेट इम्पोर्ट कराल तेव्हा तुम्हाला इथे जायचं आहे आणि ह्याला सिलेक्ट ऑलवरती टॅप करून घ्यायचं आहे। त्यानंतर परत तिथेच टॅप करून इथे तुम्हाला कॉपी लेअरचा ऑप्शन दिसेल, तर इथे टॅप करून घ्या। कॉपी लेअर केल्यानंतर परत तुम्हाला त्या प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि इथे येऊन पेस्ट करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो आता आम्हाला तर इथे काय बघायला भेटणार सगळं आहे तसंच आहे, पण मित्रांनो जेव्हा तुम्ही एक ऑप्शन ऑन कराल तेव्हा जे ते तुम्हाला दिसणार आहे। तर ओके, तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला ते ऑन कशा प्रकारे करायचं हे मी तुम्हाला सांगून देतो। तर इथे तुम्हाला न्यू अपडेटमध्ये इथे तुम्हाला एक ऑप्शन बघायला भेटेल, तर इथे टॅप करा आणि हे जो लास्टचा जो ऑप्शन असेल व्हिडिओचं त्याला ऑन करून घ्या। ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता तुमचा जो व्हिडिओ असेल त्यावरती ॲनिमेशन अप्लाय झालेला आहे आणि एकदम खतरनाक पद्धतीने जे ते तुमचा व्हिडिओ इथे एडिट होऊन रेडी झालेला आहे। ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता कसला एकदम जबराट आपला जो व्हिडिओ असेल तो इथे दिसत आहे आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून तुमच्या स्टेटसला ठेवाल तर सगळीकडे जे ते तुमचीच वाहवाही होणार आहे। तर त्यासाठी अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। ओके, तर मित्रांनो इथे तुमचा व्हिडिओ रेडी झालेला आहे। तर आता बेसिकली तुम्हाला ह्या व्हिडिओला एक्सपोर्ट करायचा आहे, तर एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला माहिती काय करायचं आहे इथे तुम्हाला शेअरचा एक ऑप्शन बघायला भेटेल, तर इथे टॅप करा, इथे एडी क्वालिटी ठेवून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या। ओके, तर मित्रांनो इथे तुमचा व्हिडिओ रेडी होऊन एक्सपोर्टसुद्धा होणार आहेत। ओके, तर मित्रांनो हे एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्ही इथून सेव्ह करून घ्या। तर मित्रांनो व्हिडिओमध्ये बस इतकंच, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटूया नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये।